पाण्याच्या बॉटल घेतल्या? यस सर. मास्क घेतले? यस सर. अंगा घाल का? यस सर. अमित जोश? यस सर. अमित जोश? यस सर. अमित जोश? यस सर. कामाला घाबरायचं का? नाही. संपर्काला घाबरायचं का? नाही. आपलं काम काय? परिस्थिती आता ओसरत चालली. मात्र घाणीचं साम्राज्य, कचऱ्याचं साम्राज्य अख्खं कोल्हापूर भर पसरलेलं आहे. ते साफसफाई करण्यासाठी बीव्हीजीची टीम कोल्हापूरमध्ये दाखल झालेली आहे. नेमकी ती टीम किती जण आहे, काय त्यांचं कामाचं स्वरूप असणार आहे, हे आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, तुम्ही कुठून आलात आणि नेमकं तुमचं कामाचं स्वरूप काय ते आम्हाला आमच्या फेसबुकवर मिळून सांगा. नमस्कार, मी अमोल कदम. बीव्हीजी इंडिया लिमिटेड म्हणून आमची पुण्याची कंपनी आहे. देशभर आम्ही स्वच्छतेचं आणि स्वच्छता अभियानची सगळी कामं करतोय. आणि याच टीममधून आम्ही काही सिलेक्टिव्ह लोकांना, म्हणजे साधारणतः 150 लोकांचा आकडा घेऊन आम्ही आज कोल्हापूरमध्ये पूरग्रस्तांची मदत एक समाजकार्य म्हणून आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक माणुसकी म्हणून हे सगळं कंप्लीट करण्यासाठी आलोय. याच्यामध्ये आज आपण तुम्ही बघताय की पाठीमागे जी लोकं आहेत ही साधारणतः 85 लोकांची ह्याची स्वच्छता दूतांची टीम आहे, जी वेल इक्विप्ड आहे, ज्यांना सगळ्या टाईपच्या फॅसिलिटी आमच्या कंपनीनं देऊन इथंपर्यंत आणलेलं आहे. ही लोकं साधारणतः पाठीमागच्या 3 दिवसांपासून हे स्वच्छतेचं काम करत आहेत, ज्याच्यामध्ये गल्लोगल्ली घरातून खराब झालेलं मटेरियल असेल किंवा सडलेलं अन्न असेल किंवा खराब झालेलं अन्नधान्य असेल ह्या सगळ्या गोळा करून कॉर्पोरेशनच्या काही गाड्यांच्या मदतीनं आम्ही ते शहराच्या बाहेर पाठवून शहराच्या स्वच्छतेचं काम आत्ता करत आहोत. आमची सगळ्यात मोठी टास्क आहे की हळूहळू करत पूर्ण जे काही रस्ते आहेत, सोसायट्या आहेत, त्याच्यामध्ये सडलेलं मटेरियल सिटीतून बाहेर काढणं आणि लोकांच्या आरोग्याला कोणताही धोका होणार नाही अशा पद्धतीचं सिक्युअर वातावरण या शहरामध्ये तयार करणं ही आमची सगळ्यात मोठी आत्ताची टास्क आहे, जी आम्ही कोल्हापूरकरांच्या मदतीनं पूर्ण करत आहोत. आम्हाला सकाळ माध्यमापासून लोकांना एकच, सकाळ माध्यमा थ्रू एकच सांगावं असं वाटतंय की पॅनिक होऊ नका. ही पूरपरिस्थिती कायमस्वरूपी राहणारी नव्हती, तशीच ही काही अस्वच्छता आहे. जोपर्यंत बीव्हीजी तुमच्या सोबत आहे तोपर्यंत आम्ही ही अस्वच्छता पूर्णपणे काम करू. याच्यामध्ये सकाळ समूह आमच्या सोबत आहे, त्याच पद्धतीनं तुम्हीही आमच्या सोबत राहाल एवढी एकच विनंती मी सगळ्यांना करतो. धन्यवाद. धन्यवाद सकाळ समूह. हा नमस्ते, मी विकास भोसले, बीव्हीजी इंडिया लिमिटेड पुणे ग्रुप इथून आलेलो आहे. आम्ही जी आत्ताची सध्याची पूरपरिस्थिती आहे याच्यामध्ये जसं जसं पाणी ओसरल तसं तसं आम्ही त्या एरियावरती अटॅक करतो आहे. पण तिथं जे काही मिळणारं मटेरियल असेल, सडलेले बरेच काही वस्तू आहेत अशा, त्या सगळ्या बाहेर काढून त्याची विल्हेवाट लावतो आहे. याच्यामध्ये आम्ही काय केलं आहे की काही लोकं आम्ही स्नेक बाईट म्हणजे साप पकडणारी लोकं पण आम्ही घेऊन आलेलो आहे. कारण आत्ता सध्या पुरामधून जे काही साप येतात आता घराघरात सुरलेले आहेत, त्याच्यामुळे काही त्रास होतो कुणाला चावला किंवा काय, तर त्यासाठी आम्ही ती पण यंत्रणा आणली. मेडिकल आहे प्लस आम्ही आमचे कमांडो पण आहेत सगळे. कमांडो आम्ही काही मिलिटरी मेन रिटायर झालेले आहेत, काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, म्हणजे जे काय ज्यांना कामाची गरज आहे अशी लोकं सगळी आहेत. आणि त्या पद्धतीनं आम्ही आता वर्किंग चालू केलं. गेले 3 दिवस कंटिन्यू आम्ही सकाळी 8 चालू करतो आहे आणि 5 वाजेपर्यंत कंटिन्यू काम करतो आहे. बाकी सगळी यंत्रणा जे काय आम्हाला मटेरियल लागणार आहे तसं इथली लोकं पण आम्हाला लोकलची सपोर्ट करतात. नगरसेवक आहेत किंवा आमदार साहेब आहेत आणि आमची कंपनी पण तिकडून मटेरियल पाठवते. असं ठिकाणावरून आलेले हे सगळे महाराष्ट्रातली लोक आहेत, म्हणजे एक लोकेशन फिक्स नाही, प्रत्येकाचं गाव वेगळं आहे. म्हणजे मी सातारचा आहे, हे रहिमतपूरचे आहेत, हे कोरेगावचे आहेत, परत हे कटापूरचे, औरंगाबादचे, म्हणजे हे सगळे ग्रामीण भागातून ही लोक आलेले आहेत सगळे. आणि हे आमच्याकडे बीव्हीजीमध्ये जे प्रत्येक साईडवरती आमच्याकडे इमर्जन्सी फोर्स असती, त्याच्यातनं आम्ही ही लोकं सगळी सिलेक्ट करून इथं घेऊन आलेलो आहे. कारण यांना सगळ्यांना पावता येतं, इमर्जन्सी जर आली तर कशी हँडल करायची त्यांना, हे पण ट्रेनिंग त्यांना इथं आम्ही दिलेलं असतं. त्याच्यामुळे इथं त्यांना लगेच कळतं की परिस्थिती कशी आहे आणि त्याच्यावर अटॅक कसा करायचा. त्यामुळे बऱ्यापैकी काम कंट्रोलमध्ये येतं, त्यामुळे बऱ्या फायदा व्हायला लागलाय, लोकं पण खुश व्हायला लागली. जिथं आम्ही काल साफ केलं आज तिथं जर कुणी नगरसेवकांनी किंवा कुणी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जरी समजा राऊंड घेतला तर तिथली दुर्गंधी आता कमी झालेली आहे. आणि जिथं आत्ता आम्ही काम करतोय तिथं जी दुर्गंधी आहे ह्याच्यातला आफ्टर बिफोरमधला जर फरक जर बघायचा असेल तर तुम्ही इथं प्रॅक्टिकली बघू शकता. तसं तुम्ही मग कसं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला तुमच्या? नाही, आमच्या कसं आहे, आमचे जे चेअरमन साहेब आहेत, आमचे कॉर्पोरेशनचे अधिकारी किंवा वरचे जे काही लोक आहेत तसं कॉन्टॅक्ट, जसं पाणी ओसरेल तसं अजून काम वाढणार आहे. कारण कसं आहे की पहिला टप्पा होता पाणी ओसरण्याचा, पाणी ओसरत जसं जाऊ खाली तसं तसं आमचं काम वाढायला लागलेलं आहे. फक्त काही थोडंसं अजून काही लोकल लोकांनी जर अजून मदत केली
की जे कचरा घरात मटेरियल काढून बाहेर दरवाजा टाकण्यापेक्षा ते जर एक ठराविक लोकेशनला टाकलं तर तिथनं उचलायला सोपं पडेल, म्हणजे वेळ पण वाचेल आणि पटकन काम होऊन जाईल. काही यंत्रणा तर आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्याने आम्हाला ट्रॅक्टर दिलेत, काय जेसीबी दिले, म्हणजे ही जी यंत्रणा जर मिळाली तर अजून फास्ट होऊन जाईल. कारण आता हे मॅन्युअल काम करायचं म्हणलं ना तर ओलं मटेरियल आहे, त्यामुळे उचलायला त्रास होते आणि उचलून फेकायचं म्हणलं की मग लोक कंटाळणार आणि मग नंतर ह्यांची एफिशियन्सी कमी होणार. हळूहळू एक दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, मग तो त्रास होऊ नये म्हणून आम्ही लोकल लोकांना असं मार्गदर्शन करतो की त्यांनी आम्हाला त्यांच्याकडे जी काही साधन सामग्री आहे ती जर अवेलेबल करून दिली तर अजून काम फास्टमध्ये होऊन जाईल. कोल्हापूरकरांना आता घाबरायचं काहीच काम नाही, बीव्हीजी आपल्या सोबत आहे. मात्र तुमचंही सहकार्य यांना मिळालं तर ह्यांना काम करण्यासाठी मदतच होणार आहे. लागेल व्हिडिओ जर्नालिस्ट नितीन जाधवसह मी अर्चना वनगे, दैनिक सकाळ, कोल्हापूर.